वाळू आणि गौण खनिज यांचा उपसा सर्वत्र गाजणारा चर्चेचा विषय आहे। आजच्या घडीला वाळू आणि गौण खनिज व्यवसायाला सोन्या चांदीच्या व्यवसायापेक्षा अधिक महत्व प्राप्त झालंय, त्यामुळे मिळेल त्या भागातून बेकायदेशीर वाळू व गौण खनिजाचा उपसा करून रगड पैसा कमवण्याकडे तस्करांचा कल चांगलाच वाढलाय। या व्यवसायाला संबंधित अधिकारी व कर्मचाऱ्यांची साथ आहे हे सांगायला नको। वाळू आणि गौण खनिजाची वाहतूक या व्यवसायाकडे सर्व स्तरावरील हितसंबंधीय माणसं आकृष्ट झालेली आहे, त्याला संबंधित अधिकारी तथा लोकप्रतिनिधी अपवाद नाहीत असे म्हणायला नको। माणसाला काम करण्याची जशी मर्यादा असते तशीच मर्यादा यंत्राला सुद्धा असते, मात्र सध्या परिसरात मर्यादा सोडून ट्रॅक्टरांद्वारे गौण खनिजाची तस्करी होत असल्याची चर्चा परिसरातील शेतकरी व नागरिकांमध्ये चर्चिली जात आहे। या व्यवसायाला कुणी विरोध केला तर उलट पक्षी गौण खनिज व वाळू तस्कर नागरिक व शेतकऱ्यांच्या जीवावर उठायला देखील मागे पुढे पाहत नाही, अशाही घटना सध्या घडताना आपण पाहतोय ऐकतोय।